आज जो अंतकरणाने काँग्रेस पक्षाचा मला राजीनामा द्यावा लागला त्याला कारण देखील तेवढीच महत्त्वाची आहेत. माझा राजकीय प्रवास हा 92 पासून सुरू झाला, मूळ काँग्रेस पक्षामधलाच आहे. काँग्रेस पक्षाची 99 ला जेव्हा पवारसाहेबांनी NCP फॉर्म केली तेव्हा त्यांच्यासोबत NCP-मध्ये जॉईन झालो. नंतर 7 मध्ये मला NCP-चं तिकीट जिल्हा परिषद नाकारल्यामुळे मला बंडखोरी करायला लागली, जिल्हा परिषदमध्ये अपक्ष निवडून आलो. कालांतराने 2009 ला भारतीय बहुजन महासंघाने मला पक्षामध्ये विधानसभेची उमेदवारी दिली. 2 वेळेला बाळासाहेबांची मला चांगल्या प्रकारची मदत मिळाली. नंतर वासनीसाहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून 2017 ला मी पुन्हा काँग्रेसमध्ये आलो. त्यावेळेला फार मोठ्या ऐतिहासिक सभेमध्ये माझा प्रवेश झाला आणि सर्व मतदारसंघात कार्यकर्त्यांना खात्री होती की आपल्याला यामध्ये चांगल्या प्रकारे संधी मिळेल. पुन्हा अपेक्षा भंग झाला. प्रवेशाच्या वेळेला जिल्हा परिषदची तिकीटं काँग्रेसची फायनल झाली होती, त्यामुळे मी माझ्या कार्यकर्त्यांना त्यात न्याय देऊ शकलो नाही. पण आता मी माझ्यापेक्षा माझ्या कार्यकर्त्यांना महत्त्व देणार आहे. काँग्रेस पक्षामध्ये जी सध्या चालू आहे तिच्या स्थानिक नेतृत्वाचं हुकुमशाही आणि एकाधिकारशाही जी चालू आहे त्यामध्ये त्यांचे माझ्या विरोधात नेहमी आरोप राहतात, पण ते हे पाहत नाहीत. माझ्याकडे एक बोट दाखवताना 3 बोटं त्यांच्याकडे येतात. 2009-2014 त्यांच्या भूमिका, त्यांनी केलेली त्याची क्रिया, त्याचीच प्रतिक्रिया 2019 मध्ये उमटली हे म्हटलं तर काही बाबा ठरणार नाही, हरकत नाही. तुम्हाला तुमचा मार्ग लखलाव. मला देखील माझ्या कार्यकर्त्यांसाठी आता मी काँग्रेस सारखा सेक्युलर पक्ष राष्ट्रीय काँग्रेस पक्षामध्ये जाण्याचा निर्णय घेतलेला आहे. आज माननीय नानाभाऊ पटोलेंना मी माझा राजीनामा सादर केलेला आहे. काँग्रेस पक्षाच्या सर्व नेतेमंडळीचं मी सर्वच आभारी आहे. कसे काय असे ना, माझ्याकडनं कधी कोणाचा अपशब्द मी बोललेलो नाही आहे. कुठं असेल तर कृपा करून मला त्याबद्दल मी आपली या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करतो. तरी आपण महाविकास आघाडीमध्ये तरी आपण सोबत राहू आणि भारतीय जनता पक्षाला आपण तोंड देऊया अशी मी या ठिकाणी आशा बाळगतो. अर्ज करतो. जय हिंद.